नाशिक इथल्या सिन्नरमध्ये सांस्कृतिक विभागाद्वारे 16 आणि 17 फेब्रुवारीला 2 दिवसीय सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं। या महोत्सवात पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुक्यातील आपटाळे इथल्या लोककलाकारांनी आपली पारंपरिक कला मोठ्या उत्साहात सादर केली। सिन्नर इथल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृहात महाकवी वामनदादा कर्डक रंगमंचावर हा कार्यक्रम पार पडला। कार्यक्रमाची सुरुवात आदिवासी परंपरेतील नाकवादन आणि गायनानं करण्यात आली। यावेळी कलाकारांनी निसर्ग देवता आणि कनश्री माता नमन करून वातावरणात चैतन्य निर्माण केलं। या महोत्सवाचं मुख्य आकर्षण ठरलं तारपा नृत्य आणि ढोल पथक। रोईचा माथा येथील आदिवासी महिला कलाकारांनी उत्कृष्ट तारपा नृत्य सादर करून आदिवासी संस्कृतीचं महत्त्व अधोरेखित केलं। तसंच आपटाळे येथील ढोल पथकानं आपल्या तालावर सर्वांना मंत्रमुग्ध केलं। याशिवाय बोहाडा सादरीकरणात कलाकारांनी नरसिंह, रावण आणि महिषासूर या देवदेवतांचे मुखवटे परिधान करून कला सादर केली। या कार्यक्रमाचं नियोजन आणि सहकारी ॲडव्होकेट संजय रानडे आणि राजन वैद्य यांनी केलं। जव्हारच्या दुर्गम भागातील कलाकारांनी आपल्या सादरीकरणातून आदिवासी संस्कृतीचा वारसा सिन्नरच्या व्यासपीठावर दिमाखात पोहोचवलाय। आरबी न्यूजसाठी मलिक शेख, मोखाडा।